बघा मित्रांनो, सिंपल फ्रेममधील आपण दुसरं लेक्चर स्टार्ट करत आहोत. दुसरं लेक्चर आपण म्हणजे आधीच्या लेक्चरला ॲझम्पशन्स मेड इन ॲनालिसिस म्हणजे जे काय ॲझम्पशन्स आहेत ते आपण बघितलेलं आहे, लक्षात येते. मग आता त्याच्यानंतर जे बघणार आहोत तर ते बघणार आहोत ते मेथड ऑफ ॲनालिसिस. मेथड्स कुठल्या कुठल्या आहेत बघा, तर मेथड्स ऑफ जॉईंट्स, मेथड्स ऑफ सेक्शन, त्यालाच मेथड्स ऑफ मुवमेंट म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर ग्राफिकल मेथड. आता हिअर वी शाल डिस्कस फर्स्ट टू ॲनालिटिकल मेथड. आता आपल्याला सिलेबसला फक्त मेथड ऑफ जॉईंट आणि मेथड ऑफ सेक्शन आहे, ग्राफिकल मेथड नाही आहे, लक्षात येते. ग्राफिकल मेथड हे स्टील स्ट्रक्चरमध्ये आहे, त्यावेळी शिकवतील. तर बघा मित्रांनो, हे दोन मेथड असणार आहेत, तर ते केअरफुली बघा. आणि तुम्हाला सरळ सेवेमध्ये कुठले मेथड आहेत तर मेथड्स ऑफ जॉईंट, मेथड्स ऑफ सेक्शन आणि ग्राफिकल मेथड. ग्राफिकल मेथडचे आता ॲक्च्युली मला नाव आठवत नाहीत, पण त्याचेसुद्धा नावं असतात आणि त्याच्यातले दोन ॲक्च्युली ग्राफिकल मेथड हे दोन पद्धतीनं सोडवलं जाते. तर त्याच्यात मेथड्स ऑफ जॉईंट, मेथड्स ऑफ सेक्शन आणि त्याच्यातलं कोणतं तरी एक मेथड लिहितात आणि त्याच्यानंतर ऑल ऑफ दीज किंवा नन ऑफ दीज असं म्हणतात. तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे, ह्या सगळ्या लक्षात ठेवा कुठले मेथड आहेत. आता जॉईंट मेथडनं सोडवणार आहे, सेक्शन मेथडनं पण आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे, त्यामुळं तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यानंतर ग्राफिकल मेथड नसल्यामुळं फक्त इथं ग्राफिकल मेथड म्हणलेलं आहे, लक्षात येते. तर ते ग्राफिकल मेथड कुठले आहेत तर ते ॲक्च्युली स्टील स्ट्रक्चरमध्ये बघूयाच आपण. तर ह्या दोन मेथड लक्षात ठेवा. तर फर्स्ट वन असणार आहे मेथड ऑफ जॉईंट्स. मेथड ऑफ जॉईंट्समध्ये काय बघा मित्रांनो, ह्या स्टेप आहे. स्टेप आपल्याला मी पहिल्यांदा समजावून सांगतोय. स्टेप समजून सांगितल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला काय हरकत नाही, लक्षात येते. मग बघा काय येणार आहे बघा, एक्सप्लेन द स्टेप वाईज मेथड ऑफ जॉईंट यूज्ड टू डिटरमाइन फोर्स इन मेंबर ऑफ अ फ्रेम. म्हणजे त्या मेंबरमधील एखादा ट्रस असेल किंवा फ्रेम दिलेले असेल तर त्या फ्रेममधील मेंबरमध्ये किती फोर्स आहे हे आपण फाइंड आउट करायचं आहे. हे कशानं? मेथड ऑफ जॉईंटनं. तर बघा, फॉलोइंग आर द बेसिक स्टेप्स इन ॲनालिसिस ऑफ ट्रस बाय मेथड ऑफ जॉईंट. मेथड ऑफ जॉईंटनं बघूया. स्टेप फर्स्ट काय असणार बघा, चेक द स्टॅबिलिटी ऑफ ट्रस बाय युजिंग n इज इक्वल टू 2j-3. पहिल्यांदा तो ट्रस स्टेबल आहे की नाही बघायचा. स्टेबल असेल तरच आपण पुढं जायचं, नसेल तर आपण तो इम्परफेक्ट ट्रस आहे म्हटल्यानंतर फाइंड आउट करणार नाही. त्यामुळे तुम्हाला ॲक्च्युली परफेक्ट ट्रस देणार आहेत प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, लक्षात येते. बघा, इन केस ऑफ कॅन्टिलिव्हर ट्रस वी कॅन चेक स्टॅबिलिटी बाय युजिंग n इज इक्वल टू 2j-4. बघा, सिम्पली सपोर्टेड असेल तर n इज इक्वल टू 2j-3 असणार आहे आणि कॅन्टिलिव्हर असेल तर 2j-4. हे सुद्धा विचारलेलं आहे MPSC मेन्सला. हे दोन क्वेश्चन दोन्ही पडलेले आहे. सिम्पली सपोर्टेडला कोणता आहे आणि कॅन्टिलिव्हरला कोणता आहे, लक्षात येते. त्याच्यानंतर ना बघा, स्टेप 2 कन्सिडर FBD म्हणजे फ्री बॉडी डायग्राम. कन्सिडर फ्री बॉडी डायग्राम ऑफ एंटायर ट्रस and compute the reaction components using 3 conditions of equilibrium. Determination of support reaction may not be necessary in the case of cantilever truss. लक्षात येते. बघा, पूर्ण एंटायर ट्रस असणार, त्याची डायग्राम, फ्री बॉडी डायग्राम काढायचे आहे, पूर्ण कन्सिडर करायचे आहे. कम्प्यूट द रिॲक्शन्स कंपोनंट्स युजिंग 3 कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम. म्हणजे रिॲक्शन फाइंड आउट करताना 3 कंडिशन्स, इक्विलिब्रियम कंडिशन 3 कुठल्या, समेशन fy इज इक्वल टू 0, समेशन fx इज इक्वल टू 0 आणि समेशन मोमेंट इज इक्वल टू 0. ह्या 3 इक्विलिब्रियम कंडिशन यूज करायचे आहेत. त्याच्यानंतर डिटर्मिनेशन ऑफ सपोर्ट रिॲक्शन मे नॉट बी नेसेसरी इन केस ऑफ कॅन्टिलिव्हर ट्रस. ॲक्च्युली कॅन्टिलिव्हर ट्रससाठी आपण रिॲक्शन वगैरे फाइंड आउट करत नाही, त्यामुळे समेशन मुवमेंट वगैरे घेत नाही, कारण सगळा लोड आहे तो एक सपोर्ट घेतोय, त्यामुळे सगळा जो काही लोड आहे तो डायरेक्टली सपोर्ट घेतोय असं कन्सिडर करून आपण डायरेक्टली नेक्स्ट स्टेप करत असतो. लक्षात येते, आपण हे सिम्पली सपोर्टेड बीम आणि कॅन्टिलिव्हर बीममध्ये बघितलेलंच आहे. नेक्स्ट बघा, सिलेक्ट अ जॉईंट सच दॅट देअर एक्झिस्ट मॅक्झिमम 2 अननोन फोर्सेस. बघा, एखादा जॉईंट सिलेक्ट केलेला आहे तर त्याच्यातले 2च अननोन असायला पाहिजेत. दोन फोर्स मेंबर अननोन असायला पाहिजेत, मगच तो आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. मग ते तसा आपण जॉईंट सिलेक्ट करायचा आहे. नेक्स्ट वन बघा, ड्रॉ फ्री बॉडी डायग्राम
of selected joint by assuming forces in member as away from the joint that is assumed tensile force. बघा फ्री बॉडी डायग्राम केल्यानंतर ना सिलेक्ट जॉईंट कोणताही जॉईंट एखादा सिलेक्ट केला तर ॲज्युमिंग फोर्स इन मेंबर ॲज अवे फ्रॉम द जॉईंट, तर तो मेंबर सिलेक्ट केलेला आहे तर तो ॲज्युम काय करायचा आहे तो टेन्साईल म्हणजे अवे फ्रॉम द जॉईंट. टेन्साईल असेल तर अवे फ्रॉम द जॉईंट आणि कॉम्प्रेशन असेल तर टुवर्ड्स द जॉईंट असणार आहे. लक्षात येते. मग बघा आता स्टेप 5, द फोर्स ॲट अ जॉईंट आर कॉन्करंट अँड इच जॉईंट इज इन इक्विलिब्रियम सो अप्लाय 2 कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम समेशन एफ एक्स इज इक्वल टू 0 अँड समेशन एफ वाय इज इक्वल टू 0. बघा फोर्सेस ॲट अ जॉईंट आर कॉन्करंट. बघा एखाद्या जॉईंटवरती फोर्सेस आपण बघणार आहे तर ते कॉन्करंट म्हणजे काय? कॉन्करंट म्हणजे एकाच पॉईंटमधून नंबर ऑफ फोर्सेस पास होणं म्हणजे त्याला कॉन्करंट म्हटलं जाते. आणि नॉन कॉन्करंट म्हणजे एकाच म्हणजे दोन बिंदूतून नंबर ऑफ फोर्सेस पास होत असतील तर त्याला नॉन कॉन्करंट म्हणतात. मग बघा काय म्हटलेलं आहे, इच जॉईंट इज इन इक्विलिब्रियम. प्रत्येक जॉईंट हा इक्विलिब्रियम आहे. अप्लाय 2 कंडिशन्स. मग 2 कंडिशन्स इक्विलिब्रियम 2 कंडिशन्स अप्लाय करायचे, समेशन एफ एक्स आणि समेशन एफ वाय. समेशन एम इथं का नाही? कारण त्याच पॉईंटमधून जर नंबर ऑफ फोर्सेस जात असतील तर समेशन मुवमेंट ही ॲब्सेंट राहणार आहे. कारण काय, त्याच पॉईंटमधून जर जाणार असेल तर फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स असते, तर तिथं परपेंडिक्युलर डिस्टन्स नाही कारण त्याच पॉईंटमधून गेला तर त्याला डिस्टन्स नसणार आहे, त्यामुळे मुवमेंट ही 0 असेल. मग समेशन एफ एक्स आणि समेशन एफ वाय ह्या दोन्हीच इक्विलिब्रियम कंडिशन इथं लागू पडतात. लक्षात येते. त्याच्यानंतर ना बघा फाइंड आउट सम फोर्सेस बाय ऑब्झर्वेशन ऑर बाय इन्स्पेक्शन. बघा काही मेंबरमधले फोर्सेस हे बघितल्यानंतर ना पण किंवा एकदम व्यवस्थित बारकाईनं बघितल्यानंतर ना सुद्धा फाइंड आउट केलं जाते, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू मिळणार आहे. म्हणजे कसं, आता एखादा मेंबर आहे, आता हा मेंबर आहे कुठला तर, आता एक पॉईंट आहे लक्षात ठेवा, इकडून येणारा फोर्स 60 असेल तर तिकडून सुद्धा येणारा 60च असणार आहे. ते बघितल्या आपल्याला लक्षात येते, तर तो बघितल्यानंतर ना लक्षात येणार आहे आणि त्या पद्धतीने सोडवायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप बघा 7वी स्टेप, रिपीट द प्रोसिजर बाय सिलेक्टिंग डिफरंट जॉईंट अँड फाइंड आउट फोर्स इन ऑल मेंबर्स ऑफ ट्रस. म्हणजे आता एका जॉईंटमध्ये नंबर ऑफ फोर्सेस जाणार आहेत एका जॉईंटमधून, तर त्याच्यातले फोर्सेस आपण फाइंड आउट केलो, पण ती रिपीट प्रोसिजर करणार आहे दुसऱ्या जॉईंटसाठी, तिसऱ्या जॉईंटसाठी. लक्षात येते. मग बघा नेक्स्ट स्टेप बघा, टॅब्युलेट द रिझल्ट इन अ फोर्स टेबल युझिंग पॉझिटिव्ह ॲज टेन्साईल अँड निगेटिव्ह ॲज कॉम्प्रेसिव्ह. हा टेबल तयार करायचा आहे. सिरियल नंबर, मेंबर ए बी बी सी सी डी काय असेल ते असेल, मॅग्निट्यूड म्हणजे त्याची व्हॅल्यू, किती लोड असणार आहे त्या मेंबरमध्ये, किती फोर्स असणार आहे म्हणजे 60 किलोन्यूटन 80 किलोन्यूटन काय असेल ते असेल, तर तो मॅग्निट्यूड आणि नेचर तो टेन्साईल आहे की कॉम्प्रेशन मेंबर आहे हे सुद्धा इथं लिहायचं आहे. नेक्स्ट स्टेप बघा, ड्रॉ फायनल फ्री बॉडी डायग्राम ऑफ ट्रस शोविंग मॅग्निट्यूड अँड नेचर ऑफ ऑल एक्सटर्नल ॲज वेल ॲज इंटरनल फोर्सेस. तर हा बघा आणखीन फ्री बॉडी डायग्राम पुन्हा काढायचा आहे आणि त्याच्यात सगळे फोर्सेस किती मॅग्निट्यूड आहे आणि त्याचं नेचर म्हणजे कसं असणार आहे. ट्रस असणारा की टेन्साईल असेल तर तो ॲरोनं दाखवायचा आहे आणि तिथून किती लोड गेलेला आहे त्याच्यातला फोर्स किती आहे ते दाखवायचं आहे. मग बघा काही गोष्टी आहेत ते ऑब्झर्वेशन बघा, फोर्सेस बाय ऑब्झर्वेशन काय आहे बघा. ऑब्झर्वेशन ॲक्च्युली 3 ऑब्झर्वेशन आहेत, एकदम बारकाईने लक्षात ठेवा. ऑब्झर्वेशन 1, 2 फोर्सेस जॉईंट काय असणार आहे, 2 फोर्स असले तर बघा कसे आहेत. इफ अ जॉईंट कॅरीज ओनली 2 फोर्सेस विच आर नॉन कोलिनियर फॉर इक्विलिब्रियम ऑफ जॉईंट बोथ फोर्सेस मस्ट बी इक्वल टू 0. बघा एखादा आता हा जॉईंट आहे, ए जॉईंट आहे, बी जॉईंट आहे, सी जॉईंट आहे, तर हा कोलिनियर नाही आहे, एकाच लाईनमध्ये नाही आहे. 90 डिग्री आहे, इथं काहीतरी 90पेक्षा जास्त आहे, इथं सुद्धा 180पेक्षा जास्त आहे अँगल, तर बरोबर 180 असेल तर फोर्सेस कन्सिडर करणार आहे, नसेल तर इथं दोन्हीच्या दोन्ही आता F1 आणि F2 0 कन्सिडर करायचं आहे. बघा F1 इज इक्वल टू F2 इज इक्वल टू 0. बघा एकाच लाईनमध्ये जर असेल म्हणजे आता बघा एखादा मेंबर आहे तो इकडून पण ओढा लागलाय तिकडून पण ओढा लागलाय, तर तो टेन्साईल झाला म्हणजे एकाच लाईनमध्ये पाहिजे आहे. मग इथं हे एकाच लाईनमध्ये नाही आहे, त्यामुळे F1 इज इक्वल टू 0 F2 इज इक्वल टू 0. बघा F1 F2 असणार आहे, तर ते दोन्हीचे दोन्ही 0 असणार आहेत. आणि एकाच लाईनमध्ये जर असेल
तर तिथं फोर्स काहीतरी असणार आहे, लक्षात येते. तर बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा ऑब्झर्वेशन 2, 3 फोर्सेस जॉईंट. आता हा आता बघितलेला तो 2 फोर्सेस जॉईंट होता. आता 3 फोर्सेस जॉईंट. 3 फोर्सेस जॉईंट काय बघा, इफ अ जॉईंट कॅरीज ओनली 3 फोर्सेस, 3 फोर्सेस आहेत बघा, 3 फोर्सेस, अँड आउट ऑफ which if 2 are collinear and third force must be equal to 0 and 2 collinear forces must be equal and opposite. म्हणजे बघा आता 3 फोर्सेस आहेत F1 F2 F3. तर ह्याच्यातल्या ए जॉईंटवरती F1 F2 एकाच लाईनमध्ये, त्यामुळे हे कन्सिडर करायचं आहे. पण हा एका लाईनमध्ये नाही आहे, त्यामुळे हा 0 घ्यायचा आहे F3. बघा F1 F2 एकाच लाईनमध्ये, तिरका असू दे पण एकाच लाईनमध्ये 180 डिग्रीचा अँगल आहे. आणि F3 काहीतरी त्याला कोलिनियर नाही आहे, त्यामुळे F3 0 आहे. इथं सुद्धा F1 F2 लिनियर आहे आणि हा लिनियर नाही आहे, लक्षात येते. मग तो 0 असणार आहे. इथं सुद्धा F1 F2 लिनियर आहे पण F3 लिनियर नाही आहे, त्यामुळे F3 0. इथं बघा 0चं चिन्ह दाखवलेलं आहे. मग बघा F1 इज इक्वल टू F2 अँड F3 इज इक्वल टू 0. F1 आणि F2 काहीतरी व्हॅल्यू आहे पण F3 हे 0 असणार आहे. बघा अपोजिट असेल तर ज्याची F1ची जेवढी व्हॅल्यू असणार आहे तेवढीच F2ची व्हॅल्यू असणार आहे, लक्षात येते. पण त्याचं नेचर आता टेन्साईल आहे की कॉम्प्रेशन आहे हे डिपेंड्स ऑन लोडिंगवरती असणार आहे. नेक्स्ट बघा ऑब्झर्वेशन 3, 4 फोर्सेस जॉईंट. 4 फोर्सेस जॉईंट बघा, इफ अ जॉईंट कॅरीज 4 फोर्सेस विथ 2 पेअर्स ऑफ कोलिनियर फोर्स प्लस जॉईंट ऑर क्रॉस जॉईंट, कोलिनियर फोर्सेस मस्ट बी इक्वल अँड अपोजिट. बघा इथं तुम्ही बघू शकता F1 आणि F2 बघा, F1 आणि F2 कोलिनियर आहेत, F3 आणि F4 कोलिनियर आहेत. त्यामुळं हे सगळेचे सगळे. आता इथं राहिली गोष्ट बघा, हे सगळे अवे फ्रॉम द पॉईंट आहेत. इथं हा ए जॉईंट आहे आणि अवे फ्रॉम द जॉईंट आहेत. बघा इथं अवे फ्रॉम द जॉईंट आहेत, पण इथं बघा हा फोर्स आहे, तिन्हीच्या तिन्ही अवे फ्रॉम द जॉईंट आहेत आणि टुवर्ड्स जॉईंट हे F3 आहे, लक्षात येते. त्यामुळे F4 हा निगेटिव्ह घेतलेला आहे. बघा आता F4 निगेटिव्ह काय, F3 ॲक्च्युली निगेटिव्ह घ्यायला पाहिजे आणि F4 पॉझिटिव्ह घ्यायचा आहे. ते आपण प्रॉब्लेम शिकवताना मी तुम्हाला सांगतोय. मग बघा इन फिगर 6.3 आता हाच असणार आहे. तर याच्यात F1 इज इक्वल टू F2 आणि F3 इज इक्वल टू F4 असणार आहे याची व्हॅल्यू, लक्षात येते. इम्पॉर्टंट नोट बघा मित्रांनो, फॉर अबव 4 फोर्सेस जॉईंट, इफ अ फोर्स ॲक्टिंग ऑन away from joint, the opposite collinear force must be tensile, but if force is acting towards the joint, opposite collinear force must be compressive, negative. बघा टेन्साईल असणार आहे तो पॉझिटिव्ह आणि कॉम्प्रेसिव्ह असणार आहे तो निगेटिव्ह. तर F1 इज इक्वल टू F2, F3 आता ह्याच्यात F3 इज इक्वल टू मायनस F4 आणि म्हणजे किंवा F3 इज इक्वल टू F4 हा कॉम्प्रेसिव्ह. आता ॲक्च्युली हा F3 कॉम्प्रेसिव्ह आहे पण इथं F4 इथं बाय मिस्टेक झालेला आहे. F3 इथं मायनस असणार आहे आणि इथं F3लाच कॉम्प्रेसिव्ह असणार आहे आणि F4 टेन्साईल असणार आहे, लक्षात येते. तर हे सगळं इथं आहे. आता फक्त ह्याच्यात एक दाखवताना दाखवलेले नाहीत पण मी तुम्हाला सांगतोय. आता समजा हे 3च मेंबर दिले असते, आता हे असंच दिलेले आहेत, लक्षात येते. हा असाच मेंबर दिलेला आहे आणि ह्याच्यावरती लोड दिलेला आहे. याच्यावरती लोड काहीतरी दिलेला आहे, आता 10 किलोमीटर लोड दिलेला आहे आणि तो ॲरो असा दिलेला आहे. म्हणजेच काय, तो लोड दिलेला आहे तो सुद्धा एक मेंबर कन्सिडर करायचा आहे. बघा ते आता मी नंतरनं प्रॉब्लेमच्या वेळी सांगण्यापेक्षा इथं स्टेपमध्ये द्यायला पाहिजे होते त्यांनी, पण दिलेलं नाही आहे. तर इथं जो काही लोड असणार आहे तो लोड म्हणजेच एक मेंबर असणार आहे, हे लक्षात ठेवा, लक्षात येते. तर इथं मी चांगल्या पद्धतीत सांगू शकतो. बघा आता हे F1 F2 आणि F3 म्हणजेच काय, ही डायग्राम मी इथं काढलेला आहे आणि हा जो काय ही अशी डायग्राम आहे, लक्षात ठेवा. तर ह्याच्यावरती लोड दिलेला आहे. आता लोड हा असा पद्धतीत दिलेला आहे, तर हा सुद्धा एक मेंबरच आहे. त्यामुळं चारीच्या चारी फोर्सेस हे कॉम्प्रेसिव्ह टेन्साईल काय असेल ते येणार आहे. समजा इथं लोडच नसता तर हा 0 आला असता, पण इथं लोड दिल्यामुळं हा मेंबर आहे असं कन्सिडर करून F1 F2 F3 F4 असणार आहे, लक्षात येते. तर हे झाले मेथड ऑफ जॉईंट झालेलं आहे, ठीक आहे. आता मेथड ऑफ सेक्शन बघा. मेथड ऑफ सेक्शन किंवा मेथड ऑफ मुवमेंट, मेथड ऑफ सेक्शनलाच मेथड ऑफ मुवमेंट म्हणले जाते. बघा दिस मेथड इज पर्टिक्युलरली used when magnitude and nature of forces in few member limited member are required to be found out. म्हणजे या मेथडला कमीत कमी मेंबर लागणार आहेत, कमीत कमी लिमिटेड नंबर ऑफ मेंबर असतील तर आपण आपण ते मेंबरमधले फोर्सेस फाइंड आउट करू शकतोय. बघूया स्टेप वाईज प्रोसिजर. बघा स्टेप्स इन मेथड. स्टेप 1, चेक द स्टॅबिलिटी ऑफ ट्रस.
स्टॅबिलिटी ऑफ ट्रस कसा चेक करणार आहे, 2J-3, n इज इक्वल टू 2J-3 हे सिम्पली सपोर्ट आहे, आणि कॅन्टिलेवर असेल तर n इज इक्वल टू 2J-4 असणार आहे. नेक्स्ट स्टेप बघा काय असणार आहे, बघा फाइंड आउट रिॲक्शन कंपोनंट्स बाय ड्रॉइंग फ्री बॉडी डायग्राम ऑफ ट्रस अँड बाय अप्लाइंग कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम. फ्री बॉडी डायग्राम काढा आणि अप्लाइंग कंडिशन्स कुठल्या समेशन Fx, समेशन Fy, समेशन मुवमेंट असणार आहे. लक्षात येते. नेक्स्ट स्टेप बघा, सिलेक्ट द सेक्शन कटिंग मेंबर 3 मेंबर मॅक्झिमम 3 अननोन फोर्स इन विच फोर्सेस आर टू बी डिटरमाइंड. तर मित्रांनो मला सुरुवातीला सांगायचं राहिलं, सेक्शन म्हणजे काय असणार आहे, तो मेंबर एक कट करायचा आहे कोणत्या तरी सेक्शन म्हणजे काय, सेक्शन लाईन आपण बिल्डिंग ड्रॉइंगमध्ये बघतोय. सेक्शन म्हणजे काय, ते कुठंतरी कट करायचं आहे आणि सगळा पार्ट बघत असतोय आपण. मग हा सुद्धा सेक्शन म्हणजे काय असणार आहे, कट करायचा आहे, पण ते कट करताना 3 मेंबर असायला पाहिजे त्या जॉईंटला. लक्षात येते, तसा कट करायचा आहे. मग आपल्याला मेंबरमध्ये फोर्सेस फाइंड आउट करू शकतो आपण. मग त्यालाच एक सिलेक्ट सेक्शन म्हणलेलं आहे बघा, कटिंग मॅक्झिमम 3 मेंबर मॅक्झिमम 3 अननोन फोर्सेस इन विच फोर्सेस आर टू बी डिटरमाइंड. मग हे 3 फोर्सेस असल्यावर आपण डिटरमाइन करू शकतो. स्टेप 4, व्हेन रेफरन्स टू इमॅजिनरी सेक्शन, नाउ देअर आर 2 पार्ट्स ऑफ ट्रस, सिलेक्ट आयदर ऑफ पार्ट्स of the parts and draw free body diagram of that part by assuming force in cut member as towards the section away from the joint. बघा 2 पार्ट करायचा आहे. आता कट केलाय म्हणजे एक 2 पार्ट होणार आहेत. लक्षात येते. मग त्याची फ्री बॉडी डायग्राम करायची आणि assuming force cut member are towards the section, जो काही कट केलेला आहे तो towards the section असायला पाहिजे, away from the joint तो मेंबर आपण सिलेक्ट करायचा आहे. बघा नोट, 3 free body diagram of considered a part include only external forces acting on a part as well as internal tensile forces in cut member. ज्यावेळी कट केलेला आहे त्या एक्सटर्नल फोर्स ऍक्टिंग ऑन पार्ट as well as internal tensile forces in cut member हे कन्सिडर करायचं आहे. लक्षात येते. मग स्टेप 5 काय असणार आहे, नाव अप्लाय समेशन m इज इक्वल टू 0 ॲट डिफरंट जॉईंट टू फाइंड आउट इंटरनल फोर्सेस. समेशन m इज इक्वल टू 0 ही इक्विलिब्रियम कंडिशन यूज केल्यानंतर इंटरनल फोर्सेस फाइंड आउट करू शकतो. लक्षात येते. इम्पॉर्टंट टिप 2 आहेत बघा, कुठले आहेत बघा. तर अ सेक्शन कॅन कट मोर दॅन 3 मेंबर बट द अननोन फोर्सेस शुड नॉट बी एक्सीड 3. आता तुम्ही कट करताय त्यावेळी नंबर ऑफ फोर्सेस जास्त असू द्यात, पण अननोन जे माहीत नसलेले फोर्स जवळजवळ 3च पाहिजे आहेत. 3च का मित्रांनो, तर बघा आपण इंजिनिअरिंग मेकॅनिक्समध्ये लामीज थेरम बघितलेला आहे. जर अननोन फोर्सेस 3 असतील आणि अँगल माहिती असतील तर आपण फाइंड आउट करू शकतो फोर्स. किंवा एक फोर्स माहिती असला आणि उरलेले 2 माहिती नसले आणि अँगल माहिती असेल तर आपण तो फाइंड आउट करू शकतो. त्याच्यासाठी अननोन 3 मेंबर पाहिजे आहेत. 3 मेंबर अननोन असले तरी चालते, म्हणजे त्याच्यातून आपण फाइंड आउट करू शकतो आणि त्याच्यातले अँगल आपल्याला माहितीच असते, तर तो आपण फाइंड आउट करणार आहे लेंथ वगैरे दिल्यानंतर ना. नेक्स्ट इम्पॉर्टंट टिप बघा, इन केस ऑफ कॅन्टिलिव्हर ट्रस, no need to calculate reaction component, but after selecting section, draw free body diagram of free part only without reaction component at wall because it's not possible to draw free body diagram of part consisting wall. म्हणजे बघा काय म्हणलेलं आहे, ज्यावेळी कॅन्टिलिव्हर ट्रस तुम्ही घेताय त्यावेळी रिॲक्शन फाइंड आउट करण्याची काही गरज नाही आहे, कारण तो टोटल लोड काय करणार आहे, तो जिथं फिक्स्ड सपोर्ट असणार आहे तिथंच तो कॅरी करणार आहे लोड. मग त्याच्यानंतर बघा, आफ्टर सिलेक्टिंग सेक्शन, ड्रॉ फ्री बॉडी डायग्राम फ्री पार्ट ओनली विदाउट रिॲक्शन कंपोनंट ॲट वॉल बिकॉज इट नॉट पॉसिबल टू ड्रॉ फ्री बॉडी डायग्राम ऑफ पार्ट ऑफ कन्सिस्टिंग वॉल. म्हणजे जो काय फ्री बॉडी डायग्राम काढणार आहे तर तो आपण फ्री एंड पासूनचा काढायचा आहे. मग त्यावेळी फ्री बॉडी डायग्राम ऑफ फ्री पार्ट ओनली, म्हणजे जिथं फ्री एंड असणार आहे तर तिथं फ्री एंड पासूनच आपण फ्री बॉडी डायग्राम वगैरे काढायचे आहे. जर फिक्स्ड सपोर्ट म्हणजे वॉल पासून जर काढलं, इथं म्हणलेलं आहे वॉल बिकॉज इट नॉट पॉसिबल, फिक्स्ड सपोर्ट पासून जर फ्री बॉडी डायग्राम काढलं तर पॉसिबल होणार नाही ते सॉल्व्ह होण्यासाठी. त्यामुळं जिथं फ्री एंड असणार आहे तिथून सॉल्व्ह करायचं आहे. मग आता हे एक्झाम्पल असणार आहे ते नेक्स्ट लेक्चरला घेणार आहोत. थँक्यू मित्रांनो. काही कळत नसेल तर मला फोन वगैरे करा, मेसेज करू शकता. थँक्यू.